नमस्कार, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं अक्षराज वर्ल्डमध्ये. तर आज आपण कोणत्याही प्रकारच्या थाळीची, कोणत्याही प्रकारच्या जेवणाची चव वाढवणाऱ्या चटणीची रेसिपी बघणार आहोत. कितीही पंचपक्वान्न असली ना तरीही ताटामध्ये एका कोपरामध्ये जी एवढीशी चटणी वाढून ठेवलेली असते ना ती आपले लक्ष पटकन वेधून घेते. आपल्या महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या चटण्या बनवल्या जातात. त्यांपैकीच एक म्हणजे खमंग चटपटीत अशी शेंगदाणा चटणी. भाजीला उत्तम पर्याय असलेली ही चटणी तुम्ही चपातीला लावूनही खाऊ शकता. बटर, पीनट बटर, जाम यांपेक्षा पीनट चटणी लावून खाणं नक्कीच एक हेल्दी पर्याय आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे एक मीडियम कांदा आणि एक छोटा टोमॅटो. दोन्ही आपल्याला पातळसर चिरून घ्यायचे आहेत. तर इथे मी पॅन तापत ठेवला आहे. या पॅनमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर मी पाव कप शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला जवळजवळ 3 ते 4 मिनटं लागतात. शेंगदाणे आतून कच्चे राहणार नाहीत यासाठी आपल्याला ते मीडियम टू स्लो फ्लेमवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची सालं निघायला लागलेत आणि कलरही चेंज झाला आहे. वासही खमंग येतो आहे, म्हणजे आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करत ठेवूया. तर तुम्ही इथे बघू शकता की छान खरपूस भाजले गेलेत. हे शेंगदाणे खरपूस भाजले की आपली चटणी छान खमंग होते. तर शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण याच पॅनमध्ये थोडंसं तेल घालून उरलेलं सर्व साहित्य परतवून घ्यायचं आहे. तर इथे पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतले. तेलामध्ये मी पाव टीस्पून राई टाकले. राई चांगली तडतडली की मग यामध्ये टाकायचं आहे पाव टीस्पून जिरं. जिरं थोडं फुलल्यावर टाकायचं आहे थोडंसं हिंग. त्यानंतर घालायचं आहे चिरून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला एकदम भाजून घ्यायचा नाही आहे, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायच्यात आपल्याला लसूण पाकळ्या. 3 ते 4 लसूण पाकळ्या इथे मी वापरल्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची 4 ते 5 पानं, 1 हिरवी मिरची आणि 1 लाल मिरची. लाल मिरचीमध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची किंवा बेडगी मिरची दोन्हीपैकी कोणतीही मिरची वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उडदाची डाळ. इथे मी 1 टीस्पून उडदाची डाळ वापरले. उडदाची डाळ थोडी लालसर होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ॲड करायचं आहे चिरून घेतलेला टोमॅटो आणि चवीपुरतं मीठ. बस आता हे सर्व साहित्य आपल्याला 1-2 मिनटासाठी भाजून घ्यायचं आहे. थोडंसं कच्चेपणा त्याचा निघून जाईल इथपर्यंतच भाजायचं आहे आपल्याला. तुम्ही ते बघू शकता की टोमॅटोसुद्धा नरम झालं आहे. आता यामध्ये फायनली आपल्याला ॲड करायचं आहे एक इन्ग्रेडियंट. इथे मी पाव टीस्पून इमली चटणी वापरले सुरभीची. तुमच्याकडे जर इमली चटणी नसेल तर त्याऐवजी तुम्ही भिजवलेली चिंच वापरू शकता किंवा चिंच स्किप केली तरीही चालेल, कारण ऑलरेडी टोमॅटो तर आपण वापरलाच आहे. टोमॅटो आणि चिंच यांमुळे ना मस्त टँगी फ्लेवर येतो आपल्या चटणीला. चिंच चटणी घातल्यानंतर 1-8 मिनटं आपण मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिश्रण आपले रेडी झाले. हे आपण डिशमध्ये काढून थंड करून घेऊया. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी तयार केलेलं आपलं मिश्रण थंड झालं. आता आपण ते वाटून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे मी सालीसकटच घेतले आहेत. त्यानंतर घालायचं आहे हे थंड झालेलं मिश्रण. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. एकदम वाटण करायचं नाही आहे त्याचं. तुम्हाला चटणीची कन्सिस्टन्सी जेवढी हवी त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी पाव कप पाणी घेतले. त्यातलं निम्मं पाणी घालून मी हे मिश्रण अगोदर वाटून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून मिश्रण वाटून घ्यायचं. सगळं पाणी एकदम वापरायचं नाही. तर आपली चटणी तर वाटून तयार झाली आहे, पण ते अजून कलरफुल करण्यासाठी मी यामध्ये 1 टीस्पून काश्मीरी रेड चिली पावडर ॲड करून पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे मिक्सरला. येस, तर आपली चटणी वाटून झाली आणि तुम्ही ते बघू शकता किती मस्त कलर आला आहे आणि चटणीला टेक्स्चरही खूप मस्त आले, परफेक्ट टेक्स्चर आलं आहे. अशा प्रकारे झटपट तयार होणारी ही चटपटीत चटणी आपण भाजीला पर्याय म्हणून वापरू शकतो. सकाळी नाश्त्याला चपाती भाकरी बरोबर, तसेच इडली डोशा बरोबर तर अतिशय सुंदर लागते ही चटणी. तुम्ही याच्यावरती वरून ठिकरीसुद्धा देऊ शकता, म्हणजे तडका देऊ शकता, अजून छान लागेल. शेंगदाणा चटणीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अक्षराज वर्ल्डला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे, त्यासाठी कोणतेही चार्जेस नाहीत. आणि व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे ते तुम्ही क्लिक करा. त्याच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. थँक्यू.